जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल SJ क्रिएशनमध्ये। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ झालेला आहे तो एकदम कडक झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या मटेरियलचे डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता। आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टावर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता। आपली इन्स्टा आयडीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला लाईट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आणि लाईट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्यावाले तुम्हाला आपल्या लाईट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या व्हिडिओवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण इमेजेस वापरलेले तो वाला फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे। पहिलावाला इमेज सिलेक्ट करायचं, नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे, पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं, नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। पुन्हा त्याच प्रकारे तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत। हे सगळे मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत। तर सगळे इमेजेस ॲड करणं झाल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला यायचं 0.0 सेकंडवर, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपला आजचा जो नवीन ओव्हरले तो ठेवला असेल तो वाला इथून सिलेक्ट करून घ्या। तर तो वाला ओव्हरले इथून सिलेक्ट करून घ्यायचा अशा प्रकारे। याची लेअर तुम्हाला 5.1 सेकंडपर्यंत ठेवायची, एक्स्ट्रा पार्ट इथून तुम्हाला कट करून घ्यायचं आहे। त्याच प्रकारे सुरुवातीला येऊन जायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्ही ज्या कोणी फोल्डरमध्ये आपला इमोजी ठेवलेला असेल तो वाला इमोजी तुम्हाला इथून अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचं आहे। मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं, 3 नंबरला ऑप्शनमध्ये जाऊन थोडं लहान करून घ्यायचं आणि 1 नंबरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे ओव्हरलेच्या सेंटरला सेट करून घ्यायचं आहे। याची जी लेअर आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या 5.1 पर्यंत मागून घ्यायची आहे। इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो तुम्हाला पहिला इमेज दिलेला आहे तेव्हा इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आणि बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे तो सुरुवातीला तुम्हाला 3 इमेजवर ॲड करायचा आहे। तर इथून तुम्हाला हवाला इफेक्ट 3 इमेजवर ॲड करून घ्यायचं आहे। इथून पहिल्याला इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं। पुन्हा त्याच प्रकारे दुसऱ्यावाल्या इमेजवर बी हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे। तर इथं तुम्हाला 3 इमेजवर ॲड करून घेतल्यानंतर 2 इमेज सोडायचे आहेत आणि पुन्हा 3 इमेजवर हवाला इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचं आहे। 3 इमेजवर ॲड करून घेतल्यानंतर 2 इमेज सोडायचे आणि 3 इमेजवर ॲड करायचं आहे। तर तुम्हाला या स्टेपनुसार हवाला जो इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे। इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर जो आपला हवाला 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे। बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला थोडं पुढं यायचं आहे। तर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो इथून 6.10 सेकंडपासून ॲड करायला सुरुवात करायची आहे। तर इथं हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे। इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडं पुढं यायचं आहे, तुम्हाला 4 इमेजेस सोडायचे आणि हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचे। इथं 4 इमेज सोडून इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर पुढं त्याच प्रकारे 4 इमेज सोडून हवाला इफेक्ट तुम्हाला या स्टेपनुसार लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे। इथून पुन्हा बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला लास्टवाला इमेज आहे त्या इमेजवर क्लिक करायचं आहे आणि इथून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे
आता आपले जितके इमेजेस राहिलेले त्या सर्व इमेजांवर तुम्हाला हवाला जो ब्लिंक इफेक्ट आहे तो लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा. तर इथून तुम्हाला 7.1 सेकंडपासून ब्लिंकवाला इफेक्ट ॲड करायला सुरुवात करायची आहे. इथून तुम्हाला हवाला इफेक्ट लास्टपर्यंत जिथं आपले इफेक्ट राहिलेले ते ॲड करायचे तिथपर्यंत ब्लिंकवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपले बाकीचे जितके इमेजेस इफेक्ट ॲड करायचे राहिलेले तुम्ही त्यावर इफेक्ट ॲड करून घ्या. इथं मी सगळ्या इमेजांवर इफेक्ट ॲड करत नाही, कारण जर आपण सगळ्या इमेजांवर इफेक्ट ॲड करत गेलो तर जो आपला व्हिडिओ तो खूप मोठा होऊन जाईल. तर तुम्हाला इथून आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बीटवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपली ब्लॅक बॅकग्राऊंड PNG ठेवलेली असाल तीवाली तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. याची लेअर तुम्हाला लास्टपर्यंत पांगून घ्यायची, एकदम शेवटपर्यंत. आणि पुन्हा तुम्हाला जे मी एक हार्डवाला पार्टिकलवाला व्हिडिओ दिलेला आहे ऑल मटेरियलच्या लिंकमध्ये, तोवाला तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते मी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.